पहिल्या सुवातेर सगळ्यांक महाशिवरात्रेच्या हार्दिक शुभेच्छा। आयज महाशिवरात्रेच्या निमतान सकाळी देवळान 5 अभिषेक सुरवात जाली। तो अभिषेक 1:30 पर्यंत चलतलो। त्यानंतर आरती जातली आणि तीर्थप्रसाद जातो आणि सांजे 7 वरांचेर ते कार्यक्रम आहात त्याची सुरुवात जातली। श्री सत्पुरुष बांदेश्वर देवस्थान तळ्याचा बांध यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा। महाशिवरात्रीचा आयचा हो उत्सव सकाळी 5 अभिषेक करून सुरुवात केलेलो असा। गावचे सगळे लोक हांगा जमा जावन भक्तीने अभिषेक करतात। या महाशिवरात्रीच्या निमतान आम्ही जे कार्यक्रम आयोजित केले असा ते असे असा की आज म्हणजे मंगळवार फॅन्सी ड्रेस आणि डान्स स्पर्धा जातली। ही फक्त बस्तोडा मर्यादित असतली। बस्तोडा उसकय आणि पालये हे मर्यादितूच असतली। तसेच फाल्यां म्हणजे 2 तारीख बुधवारा आमचे एक नाटक आम्ही सादर करतले। गुड न्यूज हे 1435 प्रोडक्शन यांचे प्रस्तुत असा। तसेच हे स्पॉन्सर केल्ले असा ड्रीम बॉयज बस्तोडा। आणि गुरुवारा 3 तारीख आम्ही एक ललित कार्यक्रम हो गावच्या महिलां खातीर खास आणि तसेच तरणाट्या चलयां खातीर हो प्रोग्राम आम्ही आयोजित केल्लो असा। ह्या आयोजिताची खासा म्हणजे आम्ही खूप बारीक बारीक स्पर्धा दवरलेल्यो असा। त्यांनी त्या बायलांनी येवन सगळ्यांनी हाचो लाभ घेवपाचो। तसेच आम्ही एक फ्रूट कार्विंग आणि सालाड ड्रेसिंग हो कॉम्पिटिशन दवरलेले असा। हे बार्देज मर्यादित असा, कोणे येणे येवन भाग घेवपाचो। तसेच शुक्रार 4 तारीख आम्ही 8 हांगासर अखिल गोमंतिका एकेरी नृत्य स्पर्धा दवरलेली असा। ही जावन असा 2 वय गटान जातली। एक 5 ते 14 वय गट आणि दुसरो 15 वया वरच्या लोकांक भुरग्यांक आणि एका बरी सारखी ट्रॉफी तसेच कॅश प्राइज बरो उत्कृष्ट दवरलेलो असा आम्ही। तर ह्या सगळ्या कार्यक्रमाचो सगळ्यांनी लाभ घेवपाचो।